आजच डाउटनॉट ॲप डाउनलोड करा. डाउटनॉटवर इयत्ता 6वी ते 12वी करता मॅथ्स, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचे सर्व डाउट्स असतील. काय सोडवणार तेही मराठीत. फक्त तुम्हाला अडलेल्या प्रश्नांचा फोटो काढा, त्याला क्रॉप करा आणि त्वरित व्हिडिओ सोल्युशन मिळवा. आणि असे बरेच व्हिडिओ बघण्यासाठी डाउटनॉट मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. क्वेश्चन काय आपल्याला दिला, फाइंड द एरिया ऑफ द इलिप्स एक्स स्क्वेअर अपॉन 25 प्लस वाय स्क्वेअर अपॉन 16 इक्वल्स टू 1 यूज इन इंटिग्रेशन. इंटिग्रेशनचा यूज करून आपल्याला काय करायचं आहे, एरिया ऑफ द इलिप्स काढायचा आहे. तर मग फर्स्ट आपण एक डायग्राम काढून घेऊ. वाय वाय डॅश एक्स एक्स डॅश आपण इलिप्स काढला, याला नाव दिलं बी, हा आपला ओ, याला नाव दिलं ए. हे पॉईंट काय आपल्याकडे 5 0, हा काय 0 to 5, हा काय आला 5x आणि वाय काय आला 0 आला. नंतर इथं काय आलं, एक्स काय आला आपला 0 आणि वाय काय आला 4. हे आपले पॉईंट्स आले. आपल्याला काय काढायचं आहे, एरिया ऑफ द इलिप्सचा एरिया काढायचा आहे. आपण हा एवढा एक रिजन पॉइंट घेतला, याच्यावरनं आपण पूर्ण एरियाचा इलिप्स काढू शकतो. मग हा काय आला फर्स्ट पॉईंट घेतला, मल्टिप्लाय बाय 4 केला यायला चारही क्वाड्रंटचा, तर मल्टिप्लाय बाय 4 आला का आपला पूरा इलिप्सचा एरिया येईल. तर मग इट्स एरिया इज इक्वल टू 4 टाइम्स ऑफ एरिया 4 टाइम्स ऑफ एरिया ऑफ द रिजन. या रिजनचा 4 टाइम्स जर केला तर काय आपला पूर्ण इलिप्सचा एरिया भेटेल. तर ओ ए बी ओ, ओ ए बी ओ हे रिजन आहे आपल्याला दिला. द लिमिट ऑफ इंटरसेक्शन द लिमिट ऑफ इंटिग्रेशन आर इंटिग्रेशनचे लिमिट्स काय आपल्याला 0 and 5. हे इंटिग्रेशनचे लिमिट्स दिलेले. इक्वेशन काय दिले आपल्या इलिप्सचं, फ्रॉम इक्वेशन ऑफ द इलिप्स काय दिलेलं इक्वेशन इलिप्सचं, वाय स्क्वेअर अपॉन 16 इक्वल्स टू 1 मायनस एक्स स्क्वेअर अपॉन 25. आपल्याला काय लागणार आहे वायची व्हॅल्यू काढायची, तर आपण इकडची एक्स सीटम इकड केली तर काय आलं 25 मायनस एक्स स्क्वेअर अपॉन 25. मग वाय स्क्वेअर इक्वल्स टू हा इकडे 16 मल्टिप्लायला 16 डिवायडेड बाय 25 इंटू 25 मायनस एक्स स्क्वेअर. आता हा काय आला फर्स्ट क्वाड्रंटमध्ये आला वाय ग्रेटर दॅन 0 आला. तर वाय इक्वल्स टू 4/5 स्क्वेअर रूट ऑफ आपला वाय पाहिलं होतं, आपण काय केला स्क्वेअर रूट केला तर काय आला 16 आणि 25 अंडर रूट ऑफ 25 मायनस एक्स स्क्वेअर. तर एरिया ऑफ द इलिप्स काय आपला, एरिया ऑफ द इलिप्स इलिप्स 4 इंटू एरिया ऑफ द रिजन. एरिया ऑफ द रिजन काय आपला ओ ए बी ओ हा रिजन आहे. तर वाय काय आहे आपल्याकडे 4 इंटू इंटिग्रेशन ऑफ 0 to 5 वाय इंटू डी एक्स. आपण वायची व्हॅल्यू काय काढली 4/5 अंडर रूट ऑफ 25 मायनस एक्स स्क्वेअर. ते इथं आपण पुट करूया 0 to 5 4/5 अंडर रूट ऑफ 25 मायनस एक्स स्क्वेअर. तर मग हा इकडं कॉन्स्टंट असल्यामुळे बाहेर आला 4 into 4 काय झाला 16/5 इंटिग्रेशन ऑफ 0 to 5 अंडर रूट ऑफ 25 मायनस एक्स ऑफ स्क्वेअर इंटू डी एक्स.
बघा आपण आता इंटिग्रेशन सॉल्व केलं तर आला 16/5 सॉल्व केलं तर काय आला हा काय ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर इंटिग्रेशन ऑफ ए स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर काय असतो साईन इन्व्हर्सच्या ह्याच्यात असतो तर मग साईन इन्व्हर्सचा फॉर्म्युला काय आपला एक्स अपॉन 2 इंटिग्रेशन ऑफ ए स्क्वेअर 25 मायनस एक्स स्क्वेअर प्लस काय एचा स्क्वेअर काय येतो आपला एचा स्क्वेअर 25 अपॉन 2 साईन इन्व्हर्स ऑफ एक्स अपॉन ए काय आपला 5 लिमिट सप्लाय केली 0 to 5 मग आता लिमिट्स यूज अप्लाय करून घेतले याच्यावर 16/5 एक्स काय घेतला 5 आला पहिले अप्पर लिमिट यूज केलं नंतर 25 मायनस ऑफ 25 प्लस 25/2 इंटू साईन इन्व्हर्स ऑफ 5/5 काय झाला 1 झाला मायनस आता लोअर लिमिट अप्लाय केलं लोअर लिमिट काय आपलं एक्स काय 0 आला आता 0 to 2 अंडर रूट ऑफ 25 मायनस 0 प्लस 25/2 साईन इन्व्हर्स ऑफ 0/5 काय झाला 0 आला तर मग इथं काय आलं 16/5 ही टर्म काय झाली इंटू 0 into 25 अंड काय झाला 0 झाला अंड 0 into 25/2 0 झाला तर काय आला आपल्याकडे 5/2 अंडर रूट ऑफ 25 - 25 काय झाला 0 झाला प्लस 25/2 साईन इन्व्हर्स ऑफ सॉरी साईन इन्व्हर्स ऑफ 1 आला काय आला 1 आला तर मग 16/5 हा 25/2 मल्टिप्लाय बाय काय 25/2 इंटू पाय बाय साईन इन्व्हर्स ऑफ 1 काय आला पाय बाय 2 आला 5 into 5 = 25 इंटू काय 2 into 2 into 8 मग काय आलं आपल्याकडे इथं 8 into 5 पाय बाय 2 आला 2 ने इकडं मल्टिप्लाय केलं काय झाला 4 आला डिवायडेशन केलं सॉरी 4 आला 4 into 5 काय झाला आपला 20 pi स्क्वेअर युनिट आपला एरिया ऑफ द इलिप्स काय आला 20 pi स्क्वेअर युनिट धन्यवाद.